हाय फ्रेंड्स, फूड अँड सफर या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण ओल्या नारळाचे लाडू करणार आहोत, ते एका खास पद्धतीने, ज्यामुळे हे लाडू ज्युसी होतात आणि तोंडात टाकताच विरघळतात। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। मी इथे ओलं खोबरं किसून त्याचा किस 2 वाटी घेतलेला आहे। 2 वाटी खोबऱ्यासाठी 1 वाटी साखर आणि 1 वाटी दूध घेतलेले आहे आणि सजवण्यासाठी चेरी। सर्वप्रथम आपण हे खोबरं लो फ्लेमवर ड्राय होईपर्यंत परतून घेऊयात। हे खोबरं आपण 2 ते 3 मिनिटं परतून घेऊयात। ते खोबरं आपल्याला लाल करायचे नाही आहे। पाहू शकता साधारण खोबऱ्यातील ओलावा कमी झालेला आहे। अजून आपण 2 मिनिटं परतून घेऊयात। ते पूर्ण ड्राय झाल्यावरच आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत। त्या खोबऱ्यातील ओलावा कमी झाला पाहिजे तोपर्यंत आपण ते भाजूयात। आता हे खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून फॅन खाली 2 मिनिटं ठेवून घेऊया। इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे। त्यात 2 चमचे गावठी तूप टाकत आहे। इथे आपण आता जे मगाशी भाजून घेतलेले खोबरं आहे ते त्या तुपात घालून परतूयात। खोबरं आपण सतत परतत राहिलं पाहिजे। हे आपण सर्व लो फ्लेमवरच करायचे आहे। हे छान आता लाल झालेले आहे। आपण त्यात दूध टाकून घेऊयात। 2 वाटी खोबऱ्यासाठी मी इथे 1 वाटी दूध घेतलेले आहे। आता आपण हे खोबरं आणि दूध एकजीव होईपर्यंत हलवत राहायचे आहे। तुम्ही जेवढं खोबऱ्याचं प्रमाण घेणार त्याच्या हाफ म्हणजेच 2 असेल तर 1 वाटी साखर आणि 1 वाटी दूध असे प्रमाण वापरले तरी चालते। दूध आणि खोबऱ्याचे मिश्रण एकत्रित झाले आहे। आपण त्यात आता साखर घालून घेऊया। साखर सुद्धा मी 2 वाटी खोबऱ्यासाठी 1 वाटी घेतलेली आहे। आपण हे आता पूर्ण साखर विरघळेपर्यंत एकत्र हलवत राहायचे आहे। ज्यावेळेस आपण आता हे मिश्रण उतरणार त्यावेळेसच आपण वेलची पावडर टाकायची आहे। इथे आपण आता सगळ्यात शेवटी 2 चमचे वेलची पावडर टाकूयात, म्हणजे लाडूला त्याची स्मेल टिकून राहते। पाहू शकता तुम्ही आपल्या ह्या मिश्रणाचा घट्ट गोळा तयार होत आलेला आहे, म्हणजे आपले हे लाडू वळण्यास तयार आहेत। इथे आपले मिश्रण तयार झालेले आहे। आपण ते आता प्लेटमध्ये काढून घेऊयात। साधारण हे मिश्रण गरम असे तोपर्यंतच आपण लाडू वळूयात। पाहू शकता तुम्ही लाडू व्यवस्थित वळले जात आहेत। लाडू वळल्यानंतर आपण ड्राय खोबऱ्यामध्ये ते गुळवून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते दिसायलाही सुंदर आणि खायलाही खूप छान लागतात। जे खोबरं आपण पहिल्यांदा भाजून घेतलेलं होतं त्याच खोबऱ्यातला भाग थोडासा मी बाजूला काढलेला होता। इथे आपले आता सगळे लाडू वळून तयार झालेले आहेत। आपण सजवण्यासाठी चेरीचा उपयोग करूयात। इथे आपले पौष्टिक असे नारळाचे लाडू तयार आहेत। आजची ओल्या नारळाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।